बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. देवगड तहसीलदार कार्यालय इथं आंबा बागायतदार संघटनेच्या वतीने सोमवारी 20 जुलैला एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्याचं नियोजित होतं. मात्र काही कारणास्तव हे उपोषण आम्ही स्थगित करत असल्याची माहिती आंबा काजू बागायतदार संघटनेचे अध्यक्ष काका ढोके यांनी दिली आहे. पाहूयात. नमस्कार. काल आंबा काजू बागायतदार संघटनेमार्फत जो 20 तारीखला दिल्ली जंतर मंतर येथे जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलनासाठी आम्ही पाठिंबा जाहीर करून एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण देवगड येथे करण्याचं नियोजित केलं होतं. परंतु मध्येच आता शनिवार रविवार आला आणि जमावबंदी पण आहे आणि आम्हाला ज्या परवानग्या घ्यायच्या होत्या त्या परवानग्या मिळाल्या नाही. त्यामुळे आत्ता जे सध्याचं जे आंदोलन आहे ते आम्ही स्थगित करत आहोत. परंतु येत्या काळात ज्या पद्धतीत आता सोनम वांगचुक सरांना काल बळजबरीने पोलीस बळाचा वापर करून त्या आंदोलन स्थळावरून उठविण्यात आलं, म्हणजे असा प्रकार हा इंग्रजांच्या काळात पण माझ्या मते घडलेला नसेल. कारण ज्यावेळी गांधीजी किंवा सत्याग्रहाची आंदोलनं होत होती त्या काळात पण असे प्रकार घडलेले नव्हते. इंग्रजसुद्धा संवाद करायचे किंवा अण्णा हजारेंचं आंदोलन झालं होतं हे मी कालही म्हणालो होतो. त्यावेळी अण्णा हजारेंच्या आंदोलनाचे संवाद चालू होते. त्याच्यानंतर त्यांचंही आंदोलन कसं क्षमवता येईल हे त्या सरकारने प्रयत्न केला. परंतु आज शेतकऱ्यांवरती कुठल्याही प्रकारच्या केसेस वगैरे होऊ नये, आम्ही रिस्तर परवानगी घेऊन हे भविष्य काळात आम्ही आंदोलन करू एवढं तर नक्कीच आहे. आणि जे जंतर मंतरवरती 20 तारीखला होणारं आंदोलन आहे उद्याच्या, त्याला आमचा आंबा बागायतदार शेतकरी संघटनेचा पाठिंबा असेल. धन्यवाद.